भगवत कृपेचा लोंढा म्हणजे काय? कोणतेही बी पेरताना ते अत्यंत शुद्ध असावं, म्हणजे किडलेलं किंवा सडलेलं नसावं. भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाच्या हेतूने केलेली भक्ती ही सडलेल्या बीजासारखी आहे. आता सुरुवातीलाच उत्तम बी पैदा होईल असं नाही, परंतु प्रयत्नाने ते साधता येतं. पुष्कळ वेळा काहीतरी ऐहिक सुखाच्या इच्छेने मनुष्य भक्ती करायला लागतो, म्हणजे त्यावेळी तो सडके बी पेरीत असतो. प्रारंभी अशा तऱ्हेने काहीतरी निमित्त होतच असतं, परंतु थोड्याशा विचाराने शुद्ध बीजाची पेरणी होणं जरूर आहे असं चित्ताला पटतं. भगवंताची तशी अनन्य भावाने प्रार्थना करावी. पाऊस पडणं वा न पडणं ही गोष्ट सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन आहे आणि तो यथाकाळ पाडतोही. असं पहा की एखादं शेत खोलात असेल की त्यात पाणी इतकं साचतं की ते जर बाहेर काढून लावलं नाही तर सबंध पीक कुजून जातं. त्याच अर्थाने भगवंताच्या कृपेचा लोंढा जर जोराचा असला तर बंधारा फोडून तो बाहेर सोडणं जरूर असतं. असं करण्यात दोन्हीकडून फायदा असतो. एक म्हणजे शेतात जास्त झालेलं पाणी बाहेर काढून लावल्याने शेतातलं पीक न कुजता शेत उत्तम वाढतं, आणि दुसरं म्हणजे ते बाहेर घालवलेलं पाणी आजूबाजूच्या शेतात पसरून तिथलंही पीक वाढायला मदत होते. बंधारा फोडून पाणी बाहेर लावणं याचंच नाव परोपकार. साधकाची जशी प्रगती होत जाईल त्याप्रमाणे मध्यंतरी सिद्धी प्राप्त होऊन बोललेलं खरं होणं, दुसऱ्याच्या मनातलं समजणं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अदृश्य गतीने जाणं इत्यादी प्रकार घडू लागतात. अशा वेळी मोहाला बळी न पडता त्यांचा उपयोग स्वार्थाकडे न होईल अशी खबरदारी घेणं जरूर असतं. उपयोग करायचाच झाला तर दुसऱ्याचं काम करण्यात परोपकारात व्हावा, यालाच बांध फोडून पाणी बाहेर लावणं असं म्हणता येईल. शहाण्या माणसाने आपलं सुख बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून न ठेवण्याचा अभ्यास करावा. बाहेरची वस्तू सुटली तरी मनाला दुसरी वस्तू देणं अवश्य असतं. अशी वस्तू म्हणजे भगवंत होय. भगवंत हा नेहमी राहणारा, स्वयंपूर्ण आणि आनंदमय असल्यामुळे त्याचं चिंतन करता करता मनामध्ये ते गुण उतरतात. अर्थात मन भगवंताच्या चिंतनाने आनंदमय बनल्यावर त्या माणसाला जीवन किती रसमय होत असेल याची कल्पना करावी. मी त्याचा आहे आणि हे सर्व त्याचे आहे अशी सारखी जाणीव पाहिजे. किती आनंद आहे त्यात. श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.